आजची रेसिपी बघण्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन रेसिपीसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार, वंदनाच रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे पुरणपोळी साखर गुळाची. त्यासाठी लागणारे साहित्य: चना डाळ, साखर, गूळ, वेलची, जायफळ पूड, तूप, केशर. पुरण बनवण्यासाठी अर्धा तास आधीच 2 वाट्या चना डाळ स्वच्छ धुवून भिजत ठेवली होती. कुकरमध्ये चना डाळीबरोबर पुरेसे पाणी घालून मीडियम हीटवर 5 शिट्ट्या करून घेणार आहे. पुरण चांगले शिजण्यासाठी 1 छोटा चमचा तेल घातले. पुरण शिजेपर्यंत गव्हाच्या पिठाचा गोळा मळून घ्यायचा. पुरणपोळी बनवण्यासाठी मी मैद्याचा वापर करणार नाही, पूर्णपणे गव्हाच्या पिठाची पुरणपोळी बनवत आहे. 2 वाट्या गव्हाच्या पिठामध्ये 1 छोटा चमचा मीठ घातले. त्यात थोडं पाणी घालून पीठ छानपैकी 7 ते 8 मिनटं मळून घेतले. 2 चमचे तेल घालून पीठ परत 3 ते 4 मिनटं व्यवस्थित मऊसूत मळून घेतले. गव्हाच्या पिठाचा गोळा अर्धा तास सेट व्हायला ठेवायचा. डाळ चांगली शिजली आहे. डाळ चाळणीवर ओतून घ्यायची. त्यातले पाणी 3 ते 4 मिनटात निथळून निघेल. खाली पातेल्यातले पाणी कटाच्या आमटीसाठी वापरायचे. थोडी डाळ आमटीसाठी पाण्यात ठेवायची. पॅनमध्ये 2 छोटे चमचे तूप टाकले. त्यावर डाळ छानपैकी परतून घ्यायची. त्यामध्ये पाण्याचा अंश नाही राहिला पाहिजे. डाळीतले पाणी कोरडे झाले की त्यात थोडंसं मीठ घालायचं. आता अर्धी वाटी साखर घातली. साखर मिक्स झाली की त्यामध्ये 1 वाटी बारीक गुळाचे तुकडे घालायचे. तेही नीट मिक्स करून झाले की पुरणाला थोडे पाणी सुटते, ते कोरडे करून घ्यायचे. त्यामध्ये वेलची, जायफळ पावडर 2 चमचे, केशराचे धागे 7 ते 8 घालायचे. त्यामुळे पुरणाला छान रंग व चव येते. परत एकदा पुरण व्यवस्थित परतून घेतले की त्यामध्ये उलटणं उभे राहिले की समजायचे पुरण छानपैकी शिजले. पुरण गरम असतानाच पुरणाच्या चाळणीतून स्मॅश करून घ्यायचे. पळीने त्याला व्यवस्थित स्मॅश केले की मस्तपैकी मऊसूत असे पुरण तयार मिळते. गव्हाच्या पिठाचा गोळा परत एकदा 2 ते 3 मिनटे छानपैकी मळून घ्यायचा. पुरणालाही बघा किती छान रंग आला आहे. त्याचा गोळाही मस्त तयार झाला आहे. मळलेल्या गव्हाच्या पिठातला 1 छोटासा गोळा घेऊन त्याचा उंडा तयार करून घ्यायचा. त्यात दुप्पट पुरण भरून घ्यायचे. उंडा बंद करून घेण्याआधी त्यावर थोडे गव्हाचे पीठ लावले की पुरणपोळी मस्त फुगते. उंड्याला गव्हाच्या पिठामध्ये घोळून घ्यायचे. हातावर गोळाकारात फिरवले की पुरण सगळीकडे पसरले जाते. परत पीठ लावून हलक्या हाताने पुरणपोळी तुम्हाला हवी तेवढी लांब लाटून घ्यायची. पुरणपोळी बनवण्यासाठी ताजे गव्हाचे पीठ वापरावे. पीठही एकदम बारीक दळून आणले की त्यामुळे पुरणपोळी मस्त होते. त्यावरचे जास्तीचे पीठ लागले असेल तर ते झटकून टाकायचे. पुरणपोळी आता तव्यावर भाजून घ्यायची आहे. त्यासाठी तव्याला थोडेसे तूप लावून घेतले आहे. त्यामुळे पुरणपोळी त्यावर टाकली की चिकटून बसत नाही. पुरणपोळीला आता थोडे बुडबुडे यायला लागले आहेत. त्याला हलक्या हाताने उलटून घ्यायचे. उलटणं वापरायचं नाही. थोडंसं तूप वरून लावून घेतले की वरच्या बाजूनेही परत एकदा तूप लावून घ्यायचे. बघा मस्तपैकी आपली पुरणपोळी भाजली गेली आहे. तुम्हाला मी जवळ आणून दाखवते पुरणपोळी किती मस्त झाली आहे. तुम्हाला झटपट दुसऱ्या पद्धतीने पुरणपोळी बनवून दाखवते. तुम्हाला उंडा भरता येत नसेल तर पिठाचा गोळा लाटण्याने लाटून त्यात पुरण दुप्पट भरून घ्यायचे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे उंड्यामध्ये थोडेसे गव्हाचे पीठ लावून घेतले की पुरणपोळी छान फुगते. हलक्या हाताने पुरणपोळी लाटून घ्यायची. सवयीने व सातत्याने करत राहिला तर पुरणपोळी खूप छान बनवता येते. सुरुवातीला छोट्या छोट्या पुरणपोळ्या बनवा, नंतर तुम्हाला सवयीने मोठ्या बनवता येतील. पुरणपोळी तयार आहे. या दुसऱ्या पद्धतीने केलेली पुरणपोळी मी तुम्हाला भाजून दाखवते. तीही मस्तपैकी फुगली जाते.
थोडेसे बुडबुडे यायला लागले की हातानेच पुरणपोळी उलटून घ्यायची. उलटणं लावायचं नाही. दोन्ही बाजूने भरपूर तूप लावून घ्यायचे. मस्त खरपूस अशी पुरणपोळी भाजून घ्यायची. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद. तुपाबरोबर मस्त पुरणपोळी सर्व करा.